हॅलो एव्हरीवन. आज आपण क्रोशा ट्युटोरियलमध्ये क्रोशाचं न्यू पॅटर्न हाऊ टू मेक कॉफी मग बघणार आहोत. क्रोशाचा कॉफी मग हा आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. त्याच्यासाठी ब्राऊन कलरची वूल, व्हाईट कलरची वूल प्रोपाईची घेतलेली आहे, 3 mm ची सुई घेतलेली आहे, थोडीशी ब्लॅक कलरची वूल घेतली आहे आणि कातर घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. तर क्रोशाचा कॉफी मग बनवायला आपण आता सुरुवात करूया. हे एक सोपं ट्युटोरियल आहे, इझी फॉर बिगनर्स आहे. बनवायलाही एकदम सोपं आहे. सुरुवातीला आपण मॅजिक रिंग घालून घेऊया. ही मॅजिक रिंग घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 6 सिंगल क्रोशे घालणार आहे. एक, 2, 3, 4, 5 आणि हा 6. हे घालून झाल्यानंतर पहिलं जे टोक आहे ते खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर पहिला जो सिंगल क्रोशा घातला आहे तिथे आपल्याला एक स्लिप स्टिच करायची आहे. ही करून झाली आहे. आता आपण एक चेन घालूया. त्याच्यानंतर परत त्याच ह्याच्यामध्ये आपल्याला 2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. हा एक आणि हा दुसरा. असे आपल्याला सगळ्या सिंगल क्रोशामध्ये 2-2 सिंगल क्रोशे घालून घ्यायचे आहेत. हे मी पूर्ण करून घेते. आता पहिल्या चेनमध्ये परत आपल्याला जॉईन करायचं आहे आणि स्लिप स्टिच घालायची आहे. परत एक चेन घालायची आहे आणि त्याच्यानंतर परत ह्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा आणि त्याच्या बाजूच्यामध्ये त्याच्याचमध्ये अजून एक सिंगल क्रोशा. असे करून प्रत्येकामध्ये अजून 2-2 सिंगल क्रोशा घालायचे आहेत. असे आपण पहिला 6 सिंगल क्रोशा, त्याच्यानंतर डबल झाल्याने 12 सिंगल क्रोशा सेकंड लाईनमध्ये. आता ही थर्ड लाईन चालू आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला 24 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. ही लाईन मी कंप्लीट करते. आता हे 24 सिंगल क्रोशे झालेले आहेत. आता मी जॉईन केलेलं आहे. एक चेन, त्याच्यानंतर एक सिंगल क्रोशा, परत एक बाजूच्यामध्ये सिंगल क्रोशा, अजून एक सिंगल क्रोशा, एक सिंगल क्रोशा आणि त्याच्या बाजूच्यामध्ये 2 सिंगल क्रोशे. असं आपल्याला करत जायचं आहे. मी कंटिन्यू करते. ही लाईन पूर्ण झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा परत एक सिंगल क्रोशा, बाजूच्या ह्याच्यात सिंगल क्रोशा, त्याच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा. असे सगळ्या
लाईनमध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशा करून घ्यायचा आहे. ही मी लाईन पूर्ण करते. आता इथे जॉईन करते. तर नेक्स्ट लाईन परत एक चेन, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशिया, बाजूच्यामध्ये एक सिंगल क्रोशिया, त्याच्या बाजूच्यामध्ये एक सिंगल क्रोशिया, असे 3 सिंगल क्रोशिया आणि चौथ्या ह्याच्यामध्ये डबल सिंगल क्रोशिया घालायचा आहे. एक आणि त्यातच हा दुसरा. परत 1 2 3 आणि चौथ्या ह्याच्यामध्ये 2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. असंच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. ही लाईन पूर्ण झाली आहे. इथे जॉईन करून घेते पहिल्या ह्याच्यात. आता परत त्याच्यामध्येच एक सिंगल क्रोशा, बाजूच्यात एक सिंगल क्रोशिया, 2 झाले. हा तिसरा सिंगल क्रोशिया आणि आता हा चौथा. ह्याच्यामध्ये 4 सिंगल क्रोशिया झाल्यानंतर 5व्या ह्याच्यामध्ये आपल्याला डबल सिंगल क्रोशिया घालायचा आहे आणि असंच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 4 सिंगल क्रोशे घालायचे आहेत आणि 5व्या ह्याच्यामध्ये आपल्याला डबल सिंगल क्रोशा घालायचा आहे. म्हणजे एकाच चेनमध्ये 2 वेळा घालायचे आहेत. हे 4 नंतर हे 5व्या ह्याच्यात 2 सिंगल क्रोशे, परत 4 नंतर 5व्या ह्याच्यात 2 सिंगल क्रोशे, हे कंप्लीट करते. आता हे कंप्लीट झालेलं आहे. आता मी हे जॉईन करते. आता परत त्याच चेनमध्ये आपल्याला सिंगल क्रोशा घालायचा आहे. ह्या 6 लाईन झालेल्या आहेत. आता आपल्याला 7 ते 13 लाईन ह्या फक्त सिंगल क्रोशाने बनवायच्या आहेत. फक्त सिंगल क्रोशे सगळ्या लाईनवरती घालत जायचे आहेत. अशा आपल्याला 13 लाईन्स करायच्या आहेत. 13 लाईन झाल्या. याचा पुढचा भाग मी नेक्स्ट पार्टमध्ये दाखवला आहे.